आता एक प्रॉब्लेम अजून घेऊ आपण आणि नंतर मग आपण पुढचा टॉपिक स्टार्ट करू. हा चला घ्या एक प्रॉब्लेम. एक प्रॉब्लेम घेऊ नंतर मग पुढचा टॉपिक स्टार्ट करू आपण. लिया इलेक्ट्रॉन इन द एच एटम. Jump from some higher level up to third energy level. Energy level some energy level energy level Nantar if six spectral line are possible for the transition Find the initial position of electron. Yamla, let's get that. काय पावर इलेक्ट्रॉन इन द एच एटम म्हणजे हायड्रोजन एटम जम्प फ्रॉम द सम हायर लेवल अप टू थर्ड एनर्जी लेवल म्हणजे तीन पर्यंत येऊन जाणार. म्हणजे एन वन ची किंमत किती येणार? तीन. हा इफ सिक्स स्पेक्ट्रल लाईन्स आर पॉसिबल फॉर द ट्रान्झिशन. सहा स्पेक्ट्रल लाईन तुम्हाला मिळून राहते तर फाइंड द इनिशियल पोझिशन ऑफ इलेक्ट्रॉन. तुम्हाला एन टू काढायची आहे. फॉर्म्युला काय म्हणते आपला? सहा सिक्स स्पेक्ट्रल लाईन इक्वल टू एन टू मायनस एन वन. दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये काय येणार? एन टू मायनस एन वन प्लस वन अपॉन टू. जमलं? मग सिक्स टू झा ट्वेल्व इक्वल टू एन टू किती आहे काढायची आहे? मायनस थ्री इन अनदर ब्रॅकेट एन टू मायनस थ्री प्लस वन. जमलं? आता ट्वेल्व इक्वल टू काय येणार? एन टू मायनस थ्री आणि एन टू मायनस टू. जमलं? करा बरं मल्टिप्लिकेशनचं काय येणार? चेंज करा एन टू चा स्क्वेअर मायनस टू एन मायनस थ्री एन मायनस ट्वेल्व इक्वल टू झिरो. येते का? हा ट्वेल्व या सेंटेन्स ना प्लस काय झाला? मायनस. हे समजले निश्चित व्यक्त आपण उलट करूया. एन टू मायनस थ्री आणि एन टू मायनस टू इक्वल टू ट्वेल्व. हा ट्वेल्व प्लस आहे, यासाठी काय होईल? मायनस. म्हणजे एन टू मायनस थ्री
आणि एन टू मायनस टू मायनस ट्वेल्व इक्वल टू झिरो जमलं. मग आता काय करायचं आपण एन टू इंटू एन टू एन टू चा स्क्वेअर मायनस टू एन टू मायनस थ्री एन टू मायनस मायनस प्लस सिक्स मायनस ट्वेल्व इक्वल टू झिरो. मग एन टू चा स्क्वेअर मायनस फाईव्ह एन टू मायनस सिक्स इक्वल टू झिरो. जोड्या पळायच्या, जोडी काय येणार, पहिले इथे एन टू मायनस थ्री, दुसऱ्यामध्ये एन टू मायनस टू इक्वल टू झिरो जमलं. आता काय येणार, एन टू मायनस थ्री इक्वल टू झिरो आर एन टू सॉरी प्लस नाही प्लस टू इक्वल टू झिरो. आता याला कोणत्या मेथडला केलं आपण, फॅक्टरायझेशन मेथड. कोणत्या मेथडला, फॅक्टर मेथड. तुम्ही डावेर पद्धत डावेर पद्धत जर यूज करू शकता, म्हणजे एन टू इक्वल टू काय येणार थ्री आर एन टू इक्वल टू मायनस टू, पण मायनस टू इज नॉट पॉसिबल म्हणून एन टू इक्वल टू काय येणार थ्री. म्हणजे इनिशियल पोझिशन काय येणार त्याची, इनिशियल पोझिशन येणार एन टू इक्वल टू थ्री, एन टू इक्वल टू थ्री अशा प्रकारची इनिशियल पोझिशन देखील येणार. हे फॅक्टर बरोबर करा, फॅक्टर चुकले होते आपले इथं टू आणि थ्री, म्हणजे जे रूल्स आहेत ते रूलच्या अपोज मध्ये काम केलं होतं आपण. आता हे बरोबर केलं आपण, एन टू इक्वल टू सिक्स आहे, काय येणार आहे एन टू इक्वल टू सिक्स. आता आपला टॉपिक आहे, म्हणजे शेवटचा टॉपिक आहे, लास्ट टॉपिक म्हणून चलते, जे क्वांटम नंबर आहेत पूर्ण पूर्ण आहे तुम्हाला प्रतिदा शिकवताय ना, ठीक आहे नाही, कारण कसं आहे ते एक दिन मजा नाही आहे. मग तिन्ही घातात एक खट्टा एक, तर मग तुम्हाला दोन शिकवले वगैरे नाही, एक त्याला शिकायला लावलं. म्हणजे कोणते आहेत, नंबर फर्स्ट प्रिन्सिपल क्वांटम नंबर, नंबर सेकंड हा, आणि तिसरा आहे मॅग्नेटिक स्पिन क्वांटम नंबर. तो जो तीन नंबर आहे तिन्ही तिन्ही नंबर त्याला घ्यायला लावला. आता बघा, आपण आज स्टार्ट करणार आहोत द मेन बेस्ट कॉन्स्टिट्युएंट इन द स्ट्रक्चर ऑफ एटम अँड द लास्ट टॉपिक ऑफ दॅट चॅप्टर, दॅट इज द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ द एलिमेंट प्रेझेंट इन द पिरियडिक टेबल. पिरियडिक टेबलमध्ये जेवढे कोणते एलिमेंट प्रेझेंट आहेत त्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं काढायचं. तुम्ही लड्डू सिरीज पाहिली होती, आता तुम्हाला मी झिगझॅग सिरीज सांगत होती, तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे झिगझॅग. हा, आता झिगझॅग सिरीज कशी आहे, याला म्हणतात अबो प्रिन्सिपल. अबोचं स्पेलिंग काय, सायंटिस्टचं ए यू एम बी ए यू अबाव आणि प्रिन्सिपल. काय केलं यांनी, लक्ष द्या, यांनी एका खाली लिहिलं आहे वन एस टू एस थ्री एस फोर एस फाईव्ह एस सिक्स एस आणि सेवन एस, नंतर टू पी थ्री पी फोर पी फाईव्ह पी सिक्स पी आणि सेवन पी, नंतर थ्री डी फोर डी फाईव्ह डी सिक्स डी आणि सेवन डी, नंतर फोर एफ फाईव्ह एफ सिक्स एफ आणि सेवन एफ, अशा प्रकारे यांनी मांडणी केलेली आहे. आपण ती त्या दिवशी अलग अलग पाहिली, म्हणजे मागच्या वेळी ज्यावेळेस शिकवलं आज तुमच्या पुस्तकाच्या पद्धतीने बघू आपण काय आहे. झिगझॅग मोशन आहे ते, काय आहे झिगझॅग. आता झिगझॅग कसा आहे पालक्ष द्या, पहिले
चुकलटते ना असं वाटून राहिलं मला. पा हे बरोबर आहे ना, पालक से अबव प्रिंसिपल 1 year, 2 year, 3 year, 4 year, 5 year, 6 year, 7 year, 2P, 3P, 4P, 5P, 6P, 7P, नंतर 3D, 4D, 5D, 6D, 7D, नंतर 4 year, 5 year, 6 year, 7 year अशा प्रकारे आहे. बुका का मला बुक मला पौद्या पहिले कसं दिलाय कारण आपण लड्डू सीरीज पाहिजे की हे थोडीशी डिफरंट आहे. अशा प्रकारचा आहे की झिगझॅग आहे त्यांनी दिलेला. आपण डायरेक्ट बाण सोडू, हा डायरेक्ट बाण सोडू आपण. म्हणजे कशी तयार पाबर ते पहिल्या बाणावर किती आहेत पाबर 1 year, दुसऱ्या बाणावर 2 year, तिसऱ्या बाणावर 2P आणि 3 years, नंतर 3P, 4 years, नंतर 3D, 4P, 5 years, नंतर 4D, 5P, 6 years, नंतर 4 year, 5D, 6P, नंतर 7 years, 5 year, 6D, हा 7P, 6 year, 7D, 7 year. आता हे तयार केलं आता याला थोडं डेकोरेट करण्यासाठी याला तुम्ही लट्टू सुद्धा देऊ शकता असं चांगल्या प्रकारे. म्हणजे कसं दुसऱ्या पेनाना वगैरे शेडिंग वगैरे करून मस्त खास एकदम. जमलं? आता हे एका खाली कसं लिहायचे, पहिले यस ऑर बी एट, नंतर पी ऑर बी एट, नंतर ई, नंतर एफ आणि त्याच्या खाली असे बाण सोडून द्यायचे. हे झालं अबव प्रिन्सिपल. आता याच्यावर तुम्हाला कोणतेही सबस्टन्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन करता येते. फक्त लक्षात दोन तीन गोष्टी ठेवा. आता पहिली कॅपॅसिटी ऑफ ऑर्बिटल, कॅपॅसिटी ऑफ ऑर्बिटल, ऑर्बिटलची कॅपॅसिटी किती असते ते पहा. एस ऑर्बिटल ची कॅपॅसिटी किती आहे 2, बिकॉज इट कंटेनिंग 2 rows. एस ब्लॉक मध्ये 2 row असल्या कारणानं 2 row, 2 column असल्या कारणानं सी देतो फक्त. हा तिची कॅपॅसिटी किती आहे 2 इलेक्ट्रॉनची आहे, म्हणजे एस सेल मध्ये 2 इलेक्ट्रॉन मावतात, बाकी मावत नाही. नंतर पी, पी ची कॅपॅसिटी आहे 6 इलेक्ट्रॉनची. का बरं? कारण पी मध्ये 6 columns आहेत. पी मध्ये काय आहेत 6 columns, तर म्हणून तिची कॅपॅसिटी आहे 6 इलेक्ट्रॉनची, 6 column आहे. डी ची कॅपॅसिटी 10 आहे. का बरं? यामध्ये 10 column आहे. आणि एच ची कॅपॅसिटी 14 आहे, त्यामध्ये 14 column आहे. परंतु आपल्या असं लक्षात येते की या एफ मध्ये 15 column आहे. लँथ नंतर धरला तर जे खाते सिरीज आहे ते किती आहेत 15 आहे.
परंतु ते 15 ची गरज नाही आहे कारण ते सोन जागती एक लेंथन तो डी मध्ये येते तो प्रॉपर्टी दोघांची दाखवते तो एफ चे दाखवते आणि डी चे दाखवते म्हणून त्याला इनर ट्रान्झिशन सीरिज होणार काय म्हणतो त्याला इनर ट्रान्झिशन सीरिज म्हणजे ट्रान्झिशनच्या आतमधले असतात तर अशा प्रकारचे कॅपिटल लक्षात ठेवायचे की एस मध्ये फक्त दोनच इलेक्ट्रॉन मारत कमी मारतात पण दोन जशी जास्त दोन ऍटमोस्ट दोन ऍटलिस्ट दोन पेक्षा कमी किती याच्यामध्ये सहा म्हणजे मॅक्झिमम सहा मिनिमम सहा पेक्षा खाली किती चालतात नंतर डी मध्ये मॅक्झिमम दहा त्यापेक्षा खाली किती जातात अकरा नाही सात नाही चौदा पंधरा नाही तेरा हव नऊ हव पाच हव सहाच्या खाली मॅक्झिमम कॅट गॅस दोनची आहे एकची नंतर पीची आहे सहाची डीची आहे दहाची आणि एफची काय आहे चौदाची हे असं काढून घ्यायचं असं काढल्यावर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहिता येते आता या कॉन्सेप्ट वरून तुम्हाला पूर्णच्या पूर्ण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काढता येते समजा तुम्हाला आता दिलाय मी की स्कँडियम ऍटॉमिक नंबर किती स्कँडियमचा 21 भरा मग दोन दोन सहा दोन सहा दोन दहा सहा थांबा पाच मिनिट आणि दोन जमलं आता इलेक्ट्रॉन मोजा दोन दोन चार चार सहा दहा दोन बारा सहा अठरा आणि वीस आणि किती येत ते एकवीस हो रे मग कुठे गेला रे बा कसं म्हणजे बघ एक डी मध्ये आहे ना म्हणजे दहाची गरज नाही म्हणजे लाईन कट थ्री डी जमलं किंवा मग तुम्ही घेतला समजा आर्गॉन आर्गॉनचा आहे अठरा मग दोन दोन चार सहा दहा बारा सहा मग घेते याची गरज नंतर तुम्ही घेतला समजा मॅग्नेशियम किती आहे मॅग्नेशियमचा बारा म्हणजे दोन दोन चार चार सहा दहा दहा दोन बारा हे घ्यायची गरज नाही तुम्ही घेतला समजा कोणता घेतला रे लवकर ना हा टिटॅनियम बावीस तर काय क्रोमियम घ्या चोवीस काहीन दोन दोन चार सहा दहा दोन बारा सहा अठरा दोन वीस वीस चार चोवीस आहे ना हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन याचं नाही आहे बरं हा कारण असं काय पाहिजे वन आणि असं काय पाहिजे फाईव्ह ड्यू टू एक्स्ट्रा स्टॅबिलिटी इफेक्ट ड्यू टू एक्स्ट्रा स्टॅबिलिटी इफेक्ट ज्या वेळेस डी मध्ये पाच किंवा डी मध्ये दहा असतात त्यावेळेस जास्तीत जास्त स्टेबल ते कंपाऊंड असतात स्वतःला स्टेबल करण्यासाठी प्रॉपर आणि क्रोमियम थ्री डी ब्लॉक मध्ये थ्री डी सिरीज जी आहे स्कटी वक्र म्हणा फेकून एकून जण ते थ्री डी एलिमेंट मध्ये दोन एलिमेंट असे आहेत कॉपर आणि क्रोमियम ते ऍबनॉर्मल बिहेवियर शो करतात ऍबनॉर्मल बिहेवियर नॉर्मल असतात काय असतात ऍबनॉर्मल असतात अशा प्रकारची सिरीज जी असते त्यामध्ये कसं आहे क्रोमियम आणि कॉपर 24 आणि 29 लक्षात ठेवायचं क्रोमियम आणि कॉपर 24 आणि 29 नंबरचे जे कन्सेप्ट आहेत किंवा जे एटॉमिक नंबर वाले एलिमेंट आहेत ते ऍबनॉर्मल बिहेवियर शो करतात ते याच्या पद्धतीने चालत नाही दोन बाकी मग सारे चालतो त्या पद्धतीनं फक्त हे दोन जे आहेत हे दोन मध्ये थोडासा फॉल्ट निर्माण होते ऍबनॉर्मल बिहेवियर तयार करतात मग तुम्ही अशा प्रकारे जे ऍबनॉर्मल आहेत ते ऍबनॉर्मल पहिले काउंट टाकायचे 10 एलिमेंट असतील ते 119 पैकी किती एलिमेंट असतील 10 की ते ऍबनॉर्मल बिहेवियर शो करतात बाकी सरेसरे 109 एलिमेंट जे आहेत ते 109 एलिमेंटच्या एलिमेंट ह्या रूल फॉलो करतात हा आता तुम्हाला तर माहित आहे मेटल मध्ये बी काय असते मर्क्युरी इज अ एक्सेप्शनल केस असते ना मग तशा प्रकारचे 10 एलिमेंट आपण एक्सेप्शनल घ्यायचे आणि बाकी पूर्णच्या पूर्ण हा रूल उभे करतात आता नवीन कॉन्सेप्ट आहे हे तुम्ही लिहून घेता काय की नाही याच्यानंतर नवीन प्रकारचा जो कॉन्सेप्ट आहे तो लक्षात घ्यायचा आहे की शेप ऑफ द ऑर्बिटल
ऑर्बिटल चे शेप कशे असतात. एस ऑर्बिटल आहे त्याचा शेप कसा असणार आहे. पी ऑर्बिटल आहे तर पी ऑर्बिटलचा शेप कसा असणार आहे. डी आहे तर डीचा शेप कसा असणार आहे. आणि एफ आहे तर एफचा शेप कसा असणार आहे. लक्ष द्या आता कसं असते. आपल्याला पी पर्यंतच आहे, एफचा शेप नाही आहे. आपल्याला या तुमच्या सिलेबसमध्ये एफचा शेप नाही आहे, फक्त पी पर्यंत तुम्हाला शेप ऑफ द ऑर्बिटल्स आहे. आता शेप ऑफ द ऑर्बिटलच्या पहिले की प्रत्येक जे आहेत समजा एस मध्ये एकच ब्लॉक असते, त्यामध्ये दोन इलेक्ट्रॉन असतात ना, तर सबसेल म्हटलं. काय म्हणतात सबसेल. एक कन्सेप्ट आहे तो सबसेलचा. सबसेल म्हणजे कसं की समजा एस मध्ये आहे, एस मध्ये काही ग्रुप नाही आहे सबसेलची. वन एस टू एस एकच त्यात डबा असते, परंतु बाकीचे कन्सेप्ट आहेत त्यात सबसेल असतात. समजा पी आहे तर पी मध्ये सहा इलेक्ट्रॉन किंवा सहा, तर एकामध्ये एका घरात दोन माणसं राहू शकतात, नवरा आणि बायको. हा तर मग कसं या पी मध्ये फक्त तीन यांनी उपपार्ट पाडले, त्याला आपण सबसेल म्हणतो. काय म्हणतो आपण सबसेल. मग इला म्हणतात एक्स, इला म्हणतात वाय, आणि इला म्हणतात झेड. मग याला म्हणणार तुम्हाला तर पी एक्स, पी वाय आणि पी झेड तीन सेल असतात. कोणकोणते? पी एक्स, पी वाय, पी झेड. आणि प्रत्येकामध्ये दोन दोन, एक वरती एक खाली, एक वरती एक खाली, अशा प्रकारचा एक अरेंजमेंट असते. अशा प्रकारचे काय असते? अरेंजमेंट असते. प्रत्येकामध्ये दोन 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 ठेवलेले असतात. आता बघा याच्या डायरेक्शन कौन एक सारखी नाही आहे, कारण कसं आहे स्टेबल झाले पाहिजे. वाय तुम्ही शिकला सांग, क्वांटम नंबर तेच सांगितलं. काय म्हणते की सबसेल ऑफ एन ऍटम इज अ न्यूट्रल. का बरं न्यूट्रल? कारण हा हाफ हाफ आहे. समजा वन एक्स आहे, त्याच्यामध्ये एक हाफ एक्स पॉझिटिव्ह आहे आणि एक हाफ एक्स निगेटिव्ह आहे. मग ते एकामध्ये काय करतात? बॅलन्स करतात. अँड देअर फोर द सेल ऑर द सबसेल ऑफ द ऑर्बिटल रिमेन्स न्यूट्रल. ते न्यूट्रल का बरं होते? एक पॉझिटिव्ह असते, एक निगेटिव्ह असते, दोघं काय करतात एकामेकाला बॅलन्स करतात. आणि बॅलन्स केलं की मग ते अशा प्रकारचे येते. आता हे सिम्पली काय सांगितलं की पहिल्यांदा सांगण्यासाठी दोन इलेक्ट्रॉन घ्या, एक हजार डायरेक्शन घ्या, एक पाच डायरेक्शन घ्या, दोनच कौन घ्या, कारण ते काय कळ बॅलन्स करतात. आता सहा आहे तर मग येणे की एक खट्टा एक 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 सहा गेले असते घेऊन, परंतु बॅलन्स झाले असते का? म्हणजे सेल बॅलन्स झाली पाहिजे, सेलला काही फॉल्ट झाला नाही पाहिजे, काही डिफिकल्टी आली नाही पाहिजे, आणि आपलं कामही झालं पाहिजे. त्या उद्देशानं एक टोक वरते आणि एक टोक खाली. आता हे भरायचे कसे हे सांगितलं म्हणसन. की पहिल्यांदा म्हणते सिंगल भरा म्हणते, नंतर पेअर तयार करा म्हणते. आता हे तुम्हाला सांगितलेलं आहे पूर्णच्या पूर्ण. मागचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील लॉकडाऊन मधले, तर त्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे की एक पहिले सिंगल भरायचा, नंतर काय करायचं त्याला पेअर करायचे. आता अशा प्रकारचे आहेत. मग डीचे किती असतील? पाच. तिचे सबसेल असतील तिच्या डीच्या पाच आणि एफच्या सात. किती असतील? सात. म्हणजे एस कंटेनिंग वन सबसेल, हा पी कंटेनिंग थ्री सबसेल, डी कंटेनिंग फाईव्ह सबसेल, नंतर एफ कंटेनिंग सेवन सबसेल. जमलं. आता याचे शेप का कसे आहे? एस ऑर्बिटलचा शेप कसा आहे? एस ऑर्बिटलचा शेप आहे शेप ऑफ एस ऑर्बिटल. शेप ऑफ एस ऑर्बिटल, या एस ऑर्बिटलचा शेप आहे स्फेरिकल. कसा आहे? स्फेरिकल. कसा आहे तो? स्फेरिकल. म्हणजे एस ऑर्बिटलचा शेप स्फेरिकल आहे. हा वन एस आणि हा इनक्रीज होते. वन एचचा लहान, टू एचचा मोठा, थ्री एचचा मोठा, फोर एचचा अजून मोठा. का बरं? द डिस्टन्स बिटवीन न्यूक्लियस अँड आउटर मोस्ट सेल इन्क्रीजेस अँड देअर फोर द रेडियस ऑफ सबसेल ऑर्बिटल ऑल्सो इन्क्रीजेस अँड वी गेट अ मोठी सेल. When going to the
इंक्रीजिंग ऑर्डर. जर आपण इंक्रीजिंग ऑर्डर मध्ये गेलो तर पहिले सेल काय न्यूक्लियस जवळ असते, न्यूक्लियस जवळ असते म्हणजे लहान असते ते, नंतर नंतर मोठा, नंतर मोठा, नंतर मोठा, अजून मोठा. आपण ज्या की लहान स्टॅक ती आईल फोटो काय आई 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 करतो की नाही, जसं मोठं मोठं होतो तसं आई सोडून देतो. आणि ज्या वेळेस सरसर होते आपला त्या की लता मात्र येईल. ही आहे ना दूर एकदम बंबार्डिंग मध्ये, काय होते बंबार्डिंग त्याप्रमाणे होते. हे 1s आहे, हे 2s आहे, हे 3s आहे, हे 4s आहे. आणि दोन इलेक्ट्रॉन असल्या कारणानं याचा शेप कसा असतो, डंबल सॉरी स्पेरिकल शेप असतो. काय असतो, स्पेरिकल शेप. आता जो पी ऑर्बिटल आहे तो पी ऑर्बिटल तीन डायरेक्शन असतो, एक्स ऍक्सिस, वाय ऍक्सिस आणि झेड ऍक्सिस, आहे ना. म्हणजे कसं, हा एक्स आहे आहे, हा वाय आहे आणि हा दिसत नाही तुम्हाला, हा झेड असतो. हा काय असतो, झेड. हे एकमेकाला परपेंडिक्युलर असतात. काय एकमेकाला परपेंडिक्युलर. हा एक्स वाय आणि झेड समजा आपण काही घेतलं तर चालते. हा कोणाले तुम्ही म्हणता सर आम्ही दरगा शिकलो, हा एक्स असते, हा वाय असते, हा झेड असते, तसं घ्या, काही फरक नाही पडत. हा आता हा कसा आहे झेड, समजला पाहिजे तुम्हाला झेड कसा आहे का. हा जसा तो वळला असा, वळला असा या पेनाप्रमाणे असा, हा असा भेद निघून राहिला. आणि तो जो आहे मागली रे असते अशी अंदर झाली ब्लॅकबोर्डच्या अंदर टिकून थर्ड डायरेक्शन. म्हणजे कसा आहे समजा हे असतं एक्स आणि वाय आणि हे असं घालता येत नाही म्हणजे पा हे अशी आहे, कशी आहे अशी. म्हणजे पा एक उभी आहे, एक आळवी आहे आणि एक अर्धी इकून आहे समोर आणि अर्धी मागून आहे अशी. हा ते भिंगरी असते की भिंगरी, जसं भिंगरी करतो आपण ती अशी चौकुट्टी आणि ते दोरा असते, दोरा तो दोरा असते झेड ऍक्सिस. काय असतो म्हणजे हा काय आहे, हा आहे ब्लॅकबोर्डच्या समोर आहे, समोर दिसत नाही आपल्याला दिलीच तुम्ही अशी नाही देता येत नाही आपल्याला, कारण आपण काय आपले जे डोळे डोळे आहेत ते फक्त टू डायमेन्शन पाहू शकतात. तुम्हाला माहित आहे ते चित्रपट पाहतो तुम्ही चष्मा वगैरे घालून, ते थ्री डायरेक्शनचे असतात, थ्री डी ते थ्री डी. मग त्यामुळे आपल्याला तो एक्स एक्स म्हणजे झेड एक्स दिसते असं वाटते की समोर चिन्हाला आपल्या अंगावर डायरेक्ट. का बरं, कारण तो सर्व असतनाचा आहे आणि नाग असते, तो डायरेक्शन आपल्या डोळ्याने दिसत नाही, म्हणून तो आपण एकदम तुटक राहिने घेतला. आता कसं असते, द शेप ऑफ द पी ऑर्बिटल असते डंबल. डंबल म्हणजे डंबेल, डंबेल डंबेल. हा मग कशा प्रकारचा डंबेल शेप असते, समजा एक्स आहे तर हा पा हा एक इलेक्ट्रॉन अर्धा इकडे, एक इलेक्ट्रॉन अर्धा इकडे, जमला. नंतर हा मागून आणि एक असा समोर, नंतर पाबरा झेड कसाईन झेड किंवा वाय एक इलेक्ट्रॉन इथं, एक इलेक्ट्रॉन इथं, एक इलेक्ट्रॉन इथं आणि एक इलेक्ट्रॉन असा, अशा प्रकारचे शेप असते. आता आपल्याला सांगितलं पुन्हा इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉन काय करते तुम्हाला सांगा तुम्ही ते बोर्स ऑर्बिटने कोणता पाहिजे आपण, तो एक न्यूक्लियस असते आणि नंतर मग एक सेल असते इलेक्ट्रॉनची, जर तीन इलेक्ट्रॉन असतील तर तो वेव फॉर्म करते असा, चालत ना. जर चार असतील तर म्हणजे याच्यामध्ये काय होते डंबेल शेप, म्हणजे वेव इलेक्ट्रॉनचा जो वेव आहे तो डंबेल शेप मध्ये असते. काय असते, डंबेल शेप. आणि जो डी असते तो असते डबल डंबल. काय असते तो, डबल डंबल. त्यामध्ये अजूनही एक ऍक्सिस असतात. आता याचे ऍक्सिस मध्ये कसं, समजा की एक डंबल शेप तयार होते म्हणा, समजा तुम्हाला सांगतो मी आणि एक ऑर्बिटल मध्ये सांगतो की अशा प्रकारचे हे अँगल असतात दोन, तर हा एक असा असा आणि दुसरा पार्ट एल तज्ञ हा फक्त असा चालला
आणि हा मागून येऊन येईल तुम्हाला, म्हणजे हा जो आहे हा एक कोन आहे. काय आहे हा एक कोन, आणि या कोनामध्ये असा एक त्या आईस्क्रीमचं कसं असतं ते गोळा कशा प्रकारचा तो टच नाही हो किंवा याच्या मदत येत नाही, तो कुठं असते मदत, पण हा एक डंबल असते असा, तो अशा प्रकारचा शेप असते कोणाचा यकचा. इन्स्टंट लक्षात घ्या, तुम्हाला नाही असल्या मध्ये मग सांगतो कसं असते समजा असा आणि असं फुल असते का ते तशा प्रकारचा, मग तशा प्रकारचा शेप असते. किंवा मग काय म्हटले ते पाहिलं ना आता ते लहान आले खेळबांडे खेळत दिवायचे ते दात असते दात ते असते असं तशा प्रकारचा हा कोण असते तशा प्रकारचा हा तसा शेप असतो काय असते शेप, म्हणजे काय अशा प्रकारचा एक कन्सेप्ट आहे तो या ऑर्बिटलचा. आता पहा आणि जो डी असते तो असते डबल डंबल, तो काय असते डबल डंबल. डबल डंबल म्हणजे डबल डंबल म्हणजे एक एकच असते फक्त हा एक एक नसते इथं आहे की नाही एक तर हा इथं असं एक असा एक असा आणि एक असते कसा कुठतरी असा अलग असते सिक्स डायरेक्शन असते तो तीन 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 हे आपण दिशा कोणत्या चार आहेत की नाही दिशा आहे तर चार दिशेला असे सब प्रकार प्रकार सब प्रकार एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह मग तशा प्रकारचं असते हा पॉझिटिव्ह हा निगेटिव्ह हा पॉझिटिव्ह हा निगेटिव्ह आणि हे दोन तर आहेतच म्हणजे किती होणार ते एक दोन तीन चार चार आणि हे दोन सहा म्हणजे इलेक्ट्रॉन किती सहा मग एक अर्धा इकडे एक अर्धा इकडे डबल जंबल शेप आणि हा एक दोन तीन चार पाच सहा एक दोन तीन चार पाच सहा बारा इलेक्ट्रॉन राहते मग तीन एवढे दाखवत येतात बाकी दाखवता येत नाही तुम्हाला कारण ते जर अशी डायग्राम काढली आपण समजा तुम्हाला सहा इलेक्ट्रॉनचे कारण कसं आहे तीन लाईन्स आहेत की नाही तीन लाईनचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह समजा काढून पाहायचा प्रयत्न करू आपण प्रयत्नाशी परमेश्वर असते म्हणतात पाच नंबर एक नंबर दोन आणि नंबर तीन तर एक हा आणि एक हा काय असणार एक हा नंतर एक हा बी आहे एक हा असा आणि एक हा असा जमलं हे एक तुटक लाईन दोन तुटक लाईन तीन तुटक लाईन नंतर एक फुल एक फुल एक फुल आता काय असं एक दोन तीन चार पाच सहा अजून कोणता आहे ना सात आठ नऊ दहा आणि अकरा आणि बारा म्हणजे कसं आहे ते असे नवीन नवीन प्रकारचे कन्सेप्ट आहेत ते असं एक आणि ते विथ द हेल्प ऑफ इलेक्ट्रॉनिक मॅकेचं मोठं दिसते एवढं मोठं हे तुम्हाला विचार करायचं सध्या पण दिसते असं एकदम खतरनाक खतरनाक जसं कसं समजा एखाद्या हा एखादा क्यूब आहे आणि क्यूब वर क्यूब ठेवतात मग दुसरा क्यूब तर हा असं फक्त एवढा दिसते मला दिसते की नाही फक्त एवढाच मग हा अजून एक क्यूब याच्यावर अजून एक क्यूब फक्त समोरचा पुढे दिसते मला दिसते काय नाही तशा प्रकारची कन्सेप्ट आहे म्हणजे पा चार शेप पाहिले आपण कोणकोणते शेप पाहिले नंबर फर्स्ट एस चा कोणता असतो हा खूप महत्वाचा आहे स्फेरिकल आणि हा स्पियर काय होते मोठा मोठा होत जाते कौन कारण साईज ऑफ एटम वाढते सेल वाढले सेल वाढली की साईज ऑफ एटम वाढत जाते सेकंड कोणता पाहिजे आपण डंबेल शेप डंबेल शेप मध्ये तीन एक्सिस असतात एक पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह निगेटिव्ह हा नंतर डी मध्ये पाच असतात किती असतात पाच मग पाच पाहायचे आणि एफ मध्ये किती असतात सात म्हणजे सात तुम्हाला माहित आहे कसं फुल तयार होतं हा असे अलग अलग प्रकारचे शेप्स आहेत तुम्हाला फक्त तुमच्या सिलेबस मध्ये एसचा शेप दिलेला आहे काढून आणि पीचा शेप दिलेला आहे काढून बाकी तर काही दिलं नाही आहे एक एस शेप दिलेला आहे एक पी शेप दिलेला आहे शेप ऑफ द ऑर्बिटल एकदम सोपी आहे तुम्हाला इथे डायरेक्ट फक्त ते काय विचारतील की शेप ऑफ द एस ऑर्बिट म्हणजे ह्यांचा स्फेरिकल शेप शेप ऑफ द पी ऑर्बिट डंबल शेप शेप ऑफ द डी ऑर्बिट डबल डंबल आणि याचं तुम्हाला ते कन्सल्टच नाही येतो शेप ऑफ थ्री डी ऑर्बिटल दिलाय तुम्हाला बस थ्री डी पर्यंतच दुसरा म्हणते बाई करू नका म्हणते काही
आता अशा प्रकारचं एक कन्सेप्ट आहे तो ए शेप ऑफ द ऑर्बिटल. आता जे कन्सेप्ट आतापर्यंत पाहिले आपण या चॅप्टर मध्ये ते कोणकोणते आहेत पावर लक्षात. आतापर्यंत जे कन्सेप्ट पाहिले आपण या चॅप्टर मध्ये ते असे आहेत की नंबर फर्स्ट आपण ज्यावेळेस स्टार्ट केलं होतं त्यावेळेस चॅप्टर मध्ये आपण काय पाहिलं होतं